कोकण ड्रीम्स, निसर्गाच्या निकट, एसी डिलक्स रूम्स, व्हेज नॉन व्हेज ऑथेंटिक मालवणी फूड, पंजाबी अँड चायनीज. कॉन्टॅक्ट नंबर 9769426601 or 8369393996. ॲड्रेस कोकण ड्रीम्स, जय गणेश मंदिर रोड, मेढा, मालवण 416606. 28 फेब्रुवारी 2001 रोजी आर्मीमधून रिटायर्ड झाल्यावर आर्मीच्या आरक्षित जागेतून एसटी महामंडळामध्ये सुरक्षा रक्षकपदी माजी सैनिक नागोजी परशुराम खरात यांची 28/8/2004 रोजी नेमणूक झाली होती. नेमणूक झाल्यानंतर माजी सैनिकांची वेतन निश्चिती करायची असते, तरीही 2007 मध्ये वेतन निश्चिती करण्यात आली होती, परंतु ती रद्द केली कारण कनिष्ठ वेतन श्रेणीवर असलेल्या कर्मचाऱ्यांना लागू होत नाही असं परिपत्रक देऊन ती रद्द करण्यात आली होती. कायम वेतन श्रेणीवर आल्यावर ती देण्यात यावी असं त्या परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आलं होतं. वेतन निश्चिती अद्याप करण्यात आलेली नाही. ही वेतन निश्चिती करण्याबाबत वारंवार एसटी महामंडळाच्या प्रशासनाकडे लेखी व तोंडी पाठपुरावा करत असताना आज उद्या होईल अशी उडवाउडवीची उत्तरं देऊन व आश्वासन देऊन फसवणूक केली आहे. हे सर्व करत असताना ते खरात हे 31/5/2022 रोजी एसटी महामंडळ मधून सेवानिवृत्त झाले, तरीही त्यांची वेतन निश्चिती करण्यात आलेली नाहीये. म्हणून खरात यांनी सदर विषयाला अनुसरून दिनांक 28/7/2022 रोजी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण केलं होतं, परंतु एसटी प्रशासनाकडून त्यांना समाधानकारक उत्तर देण्यात आलं नाही. संबंधित अधिकारी श्री गोसावी व इतर संबंधित अधिकारी त्यांनी या ठिकाणी ठोस असं लेखी आश्वासन दिलेलं नाहीये. आम्ही तुम्हाला याआधी जे दिले तेवढे यावर काही देणं नाही, त्यामुळे तुम्ही उपोषणापासून माघार घ्या असं तोंडी समजूत काढत होते. त्यावर श्री खरात यांनी अधिकारी यांच्याकडे मी करत असलेली मागणी अयोग्य आहे असं असलं तरी आम्हाला लेखी द्या अशी मागणी केली आहे, परंतु संबंधित अधिकाऱ्यांनी कोणतीही लेखी स्वरूपात काहीही लिहून दिलेलं नाहीये. प्रशासनाकडून कोणतीही ठोस निर्णय न आल्यामुळे 7 वाजेपर्यंत उपोषणकर्ते उपोषणस्थळी उपस्थित होते. सदर उपोषण एकदिवसीय लाक्षणिक उपोषण असल्यानं नियमित वेळी स्वतःच उपोषणकर्त्यांनी माघार घेतली. 14 ऑगस्ट 2022 रोजी पर्यंत सदर विषय मार्गी न लावल्यास प्रशासनाला पुन्हा एकदा आमरण उपोषणाचं निवेदन दिलंय. सदर उपोषण हे जिल्हाधिकारी कार्यालय समोर वाहतूक विभाग कणकवली या कार्यालयाच्या विरोधात 15 ऑगस्ट रोजी होणार आहे. या झालेल्या उपोषणस्थळी ऑल इंडिया धनगर समाज महासंघाचे कोकण प्रदेशाध्यक्ष नवलराज काळे, उपोषणकर्ते माजी सैनिक नागोजी खरात, रत्नदीपक खरात, बाळकृष्ण खरात व इतर उपस्थित होते. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.